मला आता 3 मुलं आहेत, पृथ्वीराज, विश्वराज आणि कृष्णराज. पहिला पृथ्वीराज झाला आणि एक्सपेक्ट करत होतो की आणखीन एक मूल होईल. विश्वराज झाला, दुसराही मुलगाच झाला. 2 मुलांवर आपण थांबायचं असा माझा विचार होता. परंतु अरुंधतीचा खूप आग्रह होता की एक मुलगी आपल्याला पाहिजे. पृथ्वी आणि विशू, त्यामुळे थर्ड चाइल्ड ऑफकोर्स गर्ल असावं असं वाटत होतं मला. मुलगी असणं आपल्या आपण भाग्यलक्ष्मी म्हणतो त्याप्रमाणे मुलगी पाहिजे होती आम्हाला आणि म्हणून तिसरा चान्स घेतला आणि तो कृष्णा झाला. लहानपणापासूनच तो एकदमच ॲक्टिव्ह पर्सन होता. ॲक्टिव्हपेक्षा थिरथिरा त्याला म्हणायला पाहिजे. त्याला असा एक बकेट हेअरकट होता आणि लहानपणी त्याला दात असे थोडे वाकडे तिकडे होते. एक असं लहान बाळ किरकिर करतोय म्हणतो आपण, तसा क्रँकी होता एकदम. स्पायडरमॅन मूवी लॉन्च झाली होती फर्स्ट एव्हर. स्पायडरमॅनचे सगळे मूव्स, पाय असा स्ट्रेच करून असं पायऱ्यांवरनं उडी मार, कुठं भिंतीवरच चढ, खूप पळायचा घरभर सगळीकडे. त्याला पकडायला 2 लोक लागायचे. कृष्णा खूप मायाळू होता, म्हणजे सगळ्यांना हग करायचा, सगळ्यांची माया करायचा, मिठी मारून. मला तर किती वेळा तर असं मी त्याला घेऊन झोपलेलो आहे, माझ्या अंगावर झोपायचा तो. आणि आय एम ग्लॅड किंवा मी खूप भाग्यवान आहे की कृष्णासारखा एक मुलगा झाला की जबकी अपेक्षित होती मुलगी व्हावी म्हणून. महाडिक फॅमिली सगळी हे पैलवान घराणं आहे आमचं. माझे आजोबा रामचंद्र महाडिक हे पैलवान होते. माझे वडील भीमराव महाडिक हे सुद्धा मोठे पैलवान होते. त्यांची दारासिंगजींच्या बरोबर कुस्ती झालेली होती चेन्नईमध्ये. डॅडींनी पैलवानकी केली, त्यांनी वेगवेगळे स्पोर्ट्स, बॉक्सिंग वगैरे केलं. आणि माझी अपेक्षा होती की मुलंही पैलवान व्हावीत. तर पृथ्वी आणि विशू तुम्ही बघितले हेल्दी आहेत. कृष्णराज हा पहिल्यापासूनच एकदम असा नरम, तो कुठल्या स्पोर्ट्सकडे जाईल, कारण स्पोर्ट्स हे आमच्या घरामध्ये कंपल्सरी होतं. व्यायाम हा म्हणजे इट इज द टॉप मोस्ट प्रायोरिटी. डॅडींचं एक होतं की स्कूल ते ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला कुठलीही एक स्पोर्टिंग ॲक्टिव्हिटी करावीच लागेल. ते एक नॉन नेगोशिएबल होतं घरात. तुम्हाला कुठला तर स्पोर्ट ॲज अ प्रोफेशनल हे खेळावंच लागणार आहे. साहेबांनी मुलांच्या अभ्यासाकडं कधीच लक्ष दिलं नाही. ते नेहमी म्हणायचं आज गेलेला की नाही बॅडमिंटनला, स्केटिंगला जाऊन आला की नाही. त्यांनी कधी विचारलं नाही की आज अभ्यास केलेलास का, होमवर्क केला का, असं कधीच आमच्या घरात झालेलं नाही साहेबांच्या बाबतीत. सो दॅट्स वाय स्पोर्ट्स वॉज ऑलवेज अ प्रायोरिटी. तुम्हाला जर फोटोज बघितला तर आम्ही कुठेतरी जोर मारताना, डॅडींनी आम्हाला पाठीवर घेऊन ते पुशअप्स करताना, आम्हाला पुलअप्स करायला लावताना. सो आम्ही अगदी 1.5-2 वर्षाचा असल्यापासून आम्हाला काही ना काहीतरी ह्याच्यात चालू केलं. तिन्ही मुलांना तेच होतं की ज्या दिवशी व्यायाम नाही, ज्या दिवशी खेळ नाही, त्या दिवशी जेवण मिळणार नाही. डॅडी दरवेळेस मला सांगतात, अजूनही सांगतात, व्यायाम केला नाही तर जेवण मिळणार नाही. त्यातनं आम्ही स्पोर्ट्समध्ये पडलो आणि वी केप्ट ऑन एक्सेलिंग. त्याप्रमाणे तिघही स्पोर्ट्समध्ये जात होते. परंतु कृष्णा काय स्पोर्ट्स करणार. ही वॉज ऑलवेज ॲक्टिव्ह. मी जसं म्हणलं की सुपर ॲक्टिव्ह होता आणि ती एनर्जी युटिलाइज करायला सगळे स्पोर्ट्स म्हणजे बॅडमिंटन, टेबल टेनिस, स्केटिंग, स्विमिंग ट्रायआउट केलं, फुटबॉल खेळत होता, त्यांनी ॲथलेटिक्स करत होता. तो 9 वर्षाचा होस्तोपर्यंत त्यांनी डिस्ट्रिक्ट लेवलला एकही स्पोर्ट नसेल जो तो खेळलेला नाही. अँड देन ही गॉट इंट्रोड्यूस टू go-karting. कोल्हापूरमध्ये पहिल्यांदा नव्याने मोहिते रेसिंग अकॅडमीचा ट्रॅक सुरू झाला. नॅशनल रेसेस होत होत्या. बिकॉज दे आर फॅमिली फ्रेंड्स. आम्ही संडेजला ते बघायला जायचो. महाडिक घराणं आणि आमचं फॅमिली रिलेशन आहे. ते असं बोलता बोलता मला म्हणले की अरे ते किटूला पण इंटरेस्ट आहे. मी म्हणलं साहेब कधी पण पाठवून द्या, मी हसतोय ट्रॅकवर. मला म्हणलं अंकल मी आलोय, मला डॅडीने पाठवले. त्याला आम्ही कार्डमध्ये बसवलं. रेड कलरची KNK नावाची गोकार्ट होती आणि मम्मीने मला वेगळा ब्रँडचं हेल्मेट आणलेलं होतं. ब्लॅक कलरचं होतं, अजून सुद्धा आहे मॅडम ते हेल्मेट. आणि त्याचं ते सगळं मी बघितलं. गोकार्ट तशी कार छोटी आहे आणि तो
तो त्याच्यापेक्षा मोठी त्याची हेल्मेट वाटत होती. They started the kart and I went to drive the go-kart. मी चालवायला गेलो आणि त्याला जी फ्यूल टँक असते ती 1.5 लिटर्सची फ्यूल टँक असते. मी ते अखंड पेट्रोल संपस्तोपर्यंत चालवत होतो गाडी. म्हणजे मी थांबलोच नाही, मी फक्त चालवतच गेलो आणि मी चालवतच राहिलो. बिकॉज आय वॉज जस्ट सो लॉस्ट आणि आय वॉज एन्जॉईंग दॅट मोमेंट सो मच की आय जस्ट केप्ट ड्रायव्हिंग. आणि शेवटी पेट्रोल संपल्यानंतर गाडी थांबली आणि मग दॅट इज वन आय स्टॉप्ड. इट वॉज अन एक्सपिरियन्स which I have never had with any other sport. That was a sport where I just lost myself in thoughts of like enjoying that moment so much. त्या दिवशी तो खुश झाला. त्यानंतर दररोज संध्याकाळी काही न विसरता ट्रॅकवर यायचा. तर 2007 मध्ये एक रेसची शेवटची होती. नॅशनल चॅम्पियनशिप मध्ये 5 राऊंड असतात. त्या शेवटच्या एक रेसमध्ये फक्त पार्टिसिपेट करूया म्हणलं. तेव्हा आय हॅड प्रॅक्टिस किंवा काही म्हणजे 4-5 दिवस मी प्रॅक्टिस केली आणि सहज एका रेसमध्ये उतरायचं असं तेव्हा निर्णय झाला होता. व्हेरी फर्स्ट रेस होती. बाकी सगळे ॲक्च्युली प्रॅक्टिस करून और ते इंडियातून वेगवेगळीकडनं आलेले रेसर्स होते, ते ॲक्च्युअल रेसर्स होते. आणि आय वॉज व्हेरी स्लो कारण मला काय ट्रॅक पण नीट माहीत नव्हता किंवा गाडी पण नीट माहीत नव्हती. मी जेव्हा त्या रेसमध्ये पण होतो आय जस्ट केप्ट स्पिनिंग. मी गाडी चालवू शकत नव्हतो, मी दमत होतो किंवा काय होतच नव्हतं नीट. आणि आय फिनिश लास्ट. आणि ही वॉज व्हेरी अपसेट आणि असा आला खाली मान घालून माझ्याकडं अँड ही लुक्ड ॲट मी आणि रडायला सुरू केला. थॉट आय हॅव डन रिअली बॅड आणि स्पेशली वेन ही स्पिन सो मेनी टाइम्स. त्यानंतर मम्मीला म्हटलं की मला हे करायचं आहे आणि मी करून दाखवणार, मला फक्त प्रॅक्टिस वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही करायला द्या. मग डॅडीनी मला जवळ घेतलं, ही हग्ड मी आणि ही सेड की वी बिलीव्ह इन यू आणि तू कर प्रॅक्टिस आणि निराश होऊ नकोस, तू करत राहा, यू विल अचीव ग्रेट रिझल्ट. देन ही डिसाइडेड की नाही नेक्स्ट रेस आय शुड रिअली परफॉर्म वेल. मग त्याचं प्रॅक्टिस म्हणजे तो एक दिवस असं नाही मला वाटत की मला त्याने सोडलं असेल किंवा ट्रॅकवर आलं नसेल. मी जरी नसतो ट्रॅकवर मला फोन येणारच, अंकल मी पोहोचवलं ट्रॅकवर. त्यामुळे सकाळ असू दे, दुपार असू दे, संडे असू दे, मंडे असू दे, कुठलाही दिवस असू दे, ट्रॅकवर हा असायलाच पाहिजे. कोल्हापूरमध्ये रेसेस आयोजित केल्या होत्या. आय वॉज कृष्णा यू हॅव टू परफॉर्म युअर बेस्ट आणि तू फर्स्ट यायलाच पाहिजे. पण मी रेसला टाईमवर पोचेल का नाही आय डिडंट नो बिकॉज त्यावेळेस इलेक्शन्स होते. 2-3 वेळा थोडं झिगझॅग झालं. आय वॉज अ लिटल अपसेट. मी फोनवर बोलले म्हणजे व्हॉट इज दिस, काय झालं आहे. नाही मम्मा हे ते, आय डोंट वॉन्ट एनी रिझन, यू हॅव टू. मी जरासं असं चिडल्यासारखं पण होते. and I'm coming and almost about to reach. मैं literally गाडीतनं उतरले and the checkers flag came and I said who's first असं and Krishnaraaj was there. तो जिंकला त्यावेळी. ते बघितल्यानंतर आय वॉज थ्रिल्ड की हा किरकोळ वाटणारा एवढा आता वाऱ्याशी स्पर्धा करायला लागला आहे. सगळ्या देशभरातून आलेल्या सगळ्या मोटरिस्टना ओव्हरटेक करून तो पुढं गेला. तो ती रेस जिंकला. कोल्हापूरमध्ये स्पर्धा होतात आणि आपला मुलगा जिंकतो जिथं सगळ्या आपल्या क्राऊडच्या समोर. दॅट वॉज अ व्हेरी बिग फिलिंग. मला खूप आनंद झाला त्यावेळी. मॉम अँड डॅड वर व्हेरी हॅपी. त्यावेळीच त्यांनी मला सांगितलं की सी तू फर्स्ट रेसमध्ये रडत होतास पण आता तू कष्ट केलास आणि तुला त्याचं फळ मिळालं. त्यावेळेस त्यांनी मला ती जाणीव करून दिलं की हार्डवर्क विल पे ऑफ इव्हेंच्युअली. आणि मग आम्ही ठरवलं की त्याला त्यातच पुढं जायचं असलं तर आपण मदत करू. तेव्हा मी फुल नॅशनल चॅम्पियनशिपसाठी तयारी चालू केली. स्कूल 2:30ला संपली की मी तिथूनच डायरेक्ट ट्रॅकवरती जायचो. ट्रॅकवर आला की पहिला आला की सिन्सिअरली मी असो नसो राऊंड्स मारायचा. 1 किलोमीटरचे ते लहान एवढा असून ते राऊंड मारायचा. त्यांना एक्सरसाइज मी सांगितलं ते एक्सरसाइज करायचा. ते सगळं केल्यानंतर मग तो कार्टवर बसला. कार्टवर बसल्यानंतर ते कमीत कमी एक 5 सेशन करायचं म्हणजे 50ला. संध्याकाळी 7-7:30ला ट्रॅकवरनं डायरेक्ट ट्युशनला जायचो. 1 तास ट्युशन असायची आणि तिथून मग घरी येऊन
जेवून मग परत झोपायचं. फ्रायडे सॅटर्डे संडे तर आम्ही ट्रॅकवरतीच असायचो. फ्रायडे सॅटर्डे मी नेहमी स्कूलला सुट्टी घ्यायचो. संडेला कमीत कमी तो 100 ते 125 लॅप्स हा कंपल्सरी करायचा. जे कोण रेसर्स आहेत त्याच्याबद्दल थोडासा अभ्यास, त्याच्या रिलेटेड बुक्स वाचणं आणि मग त्यांचं डाएट रुटीन काय खाल्लं पाहिजे. खूप डेडिकेटेड होता. खूप म्हणजे त्याला दुसरं आम्ही काही सांगायला गेलो तर त्याच्या डोक्यात दुसरं काही असायचं नाही. गो कार्ट, रेसिंग, व्यायाम, त्याचा आहार याचंच 24 तास त्या डोक्यामध्ये ते असायचं. मी गो कार्टिंगने जे उतरलो 9 वर्षाचा होतो त्या दिवसानंतर पुढचे 10 वर्ष मी सगळं जिंकत गेलो. म्हणजे प्रेटी मच नेव्हर लॉस. मी नेहमी टॉप 3 मध्ये फिनिश करायचो. नेहमी टॉप 3 नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये मी असायचोच. गो कार्टिंगचं ते जेव्हा फेज चालू झाला, वेन आय प्रिपेअर्ड अँड स्टार्टेड लुकिंग ॲट इट ॲज माय स्पोर्ट आणि मला ह्याच्यात आता काहीतरी करून दाखवायचं आहे, मी त्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत जिंकतच होतो. Sticking to me all the way down, and at the last few laps I forgot in the slow, I guess, and I really like to thank my parents, my 2 volunteers, and take it for this wonderful challenge. माझ्या वडिलांची एक इच्छा होती की आम्ही तालीम करत असताना आपण आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळलं पाहिजे. भारतात तर आपण नॅशनल चॅम्पियन होऊच, पण आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्ही चमकला पाहिजे असं एक वडिलांचं स्वप्न होतं, जे मला शक्य झालं नाही. कारण त्यावेळी वडील आजारी झाले आणि मग लग्न झालं आणि मग त्यामुळं पुढं कुस्ती काही कंटिन्यू झाली नाही. ते कुठं तर दादांचं स्वप्न डॅडी त्यांच्या मुलांमध्ये पूर्ण होऊ शकेल का असं बघत होते. आणि 2013 मध्ये आय गॉट अ चान्स टू रिप्रेझेंट इंडिया इन अमेरिका, न्यू ओर्लिन्समध्ये. तिथं 72 कंट्रीज प्लसचे ड्रायव्हर्स येतात. टोटल जी संख्या तिथं ड्रायव्हर्सची याची इट वॉज मोर देन मला वाटते 400-500. तिथं एकावेळेस 40-40 कार्ड्स एकत्र रेस करायचे, म्हणजे ह्यूज ग्रिड. आणि सगळे कंट्रीज म्हणजे सगळे एशियन कंट्रीज, सगळे युरोपियन कंट्रीज, सगळ्या कॅटेगरीचे सगळे चॅम्पियन्स येऊन तिथं रेस करणार. माझ्यासाठी सगळ्यात मोठा जो चॅलेंज होता ते तिथलं एन्व्हायरमेंट होतं. आपण जेव्हा इंडियामध्ये रेसिंग करतो आम्ही रेस करायचो 35 डिग्रीज 40 डिग्रीज किंवा कमीत कमी एक म्हणजे 29-30 डिग्री, त्याच्या खाली याचं नाही. तिकडं जेव्हा गेलो तेव्हा 5 डिग्री 2 डिग्री. आणि हे एन्व्हायरमेंट जे होतं ना ते रेस करताना मला सहन होत नव्हतं. आला का नाही चालून त्याचे हात असे व्हायचे, हे बोटं बिटं सरळ होत नव्हतं. एवढं गार वारं लागत आणि माझ्या बॉडीला ते सवय नव्हती एवढ्या थंडीची, त्या थंडीत चालवण्याची. सो दॅट वॉज अनदर चॅलेंज फॉर मी. कार्टिंग हे आपल्या इंडियामध्ये वर्सेस बाहेर देशांमध्ये फार फरक आहे. बाहेर देशात कसं आहे, हा कॉन्टॅक्ट स्पोर्ट म्हणूनच मानला जातो आहे. तुम्हाला जर जायला जागा नसली तर यू कॅन ॲटलिस्ट टच किंवा बम्प करून तुम्ही हे कॉम्पिटिशनमध्ये हे करू शकता. वेरॅज इंडियामध्ये ते अलाउड नाही आहे. तिथं गेल्यावर कृष्णाला हे सगळेजण धडकून पुढं चाललेत आणि इट मेड अ डिफरन्स आणि त्याच्या सायकोलॉजीवर पण ते प्ले झालं. मला आठवते ही फिनिश्ड काहीतरी वर्ल्डमध्ये त्याचा रँक काहीतरी 8th का 9th असा आला होता. इट वॉज अ माइंड ब्लोईंग एक्सपिरियन्स आणि दॅट डेफिनेटली वॉज वन ऑफ द बिगेस्ट लर्निंग कर्व्स फॉर मी. आणि ही वॉज द ओनली वन कंटेस्टिंग फ्रॉम इंडिया. कृष्णराज हा इंडियाला रिप्रेझेंट करत होता, तो महाडिक फॅमिलीला किंवा कोल्हापूरला करत नव्हता. पहिले गो कार्टची त्याची जी इंटरनॅशनल रेस झाली त्याचे जे फोटोज आले होते खूप आम्ही खुश झालो होतो. कारण सगळ्या देशांचे जवळ 60-70 देशांचे झेंडे होते आणि त्यामध्ये इंडियाचा झेंडा होता आणि एकमेव ड्रायव्हर कृष्णा होता. आणि कृष्णराज आपला भारताचा तिरंगा घेऊन तो जो फोटो आला होता तो बघितल्यानंतर खरोखर असं मनच भरून आलेलं होतं. फॅमिली वेकेशनला न्यूझीलंडला गेलो होतो. आमच्या हॉटेलच्या रूममध्ये होतो आणि डॅडींना त्यांच्या ईमेल आय डीवरती मेल आला होता JK टायरकडून. वी आर इंट्रोड्युसिंग दिस न्यू फॉर्म्युला 4 कार हिअर इन इंडिया आणि बिकॉज कृष्णराज हॅज बिकेम नॅशनल चॅम्पियन इन कार्टिंग वी वूड लाईक टू स्पॉन्सर हिम टू
come and drive with us for this championship. आणि धक्काच बसला आम्हाला सगळे, आम्ही सगळे एकत्र होतो आणि असं इट वॉज शॉकिंग. JK Tires is fully sponsored Krishnaraaj and we were, I said what? आणि that was a very joyful moment for us. डॅडी येऊन मला मिठी मारत होते आणि मम्मी पिंदा विजदा सगळेजण आम्ही खूप खुश होतो. कारण कार्टिंग नंतरचा नेक्स्ट स्टेप इज फॉर्म्युला 4 आणि मला एवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी फोडून येत होती की तुम्ही येऊन आमच्यासाठी चालवा. दॅट वॉज अ व्हेरी बिग मोमेंट. सगळ्यात पिनिकल जे आहे स्पोर्टचं ते फॉर्म्युला 1. फॉर्म्युला 1च्या आधीचा जो स्टेप असतो तो फॉर्म्युला 2, फॉर्म्युला 3, फॉर्म्युला 4 आणि फॉर्म्युला 4च्या आधीचा असतो गो कार्टिंग. म्हणजे असे 5 स्टेप्स असतात बेसिकली. गो कार्टिंग, F4, F3, F2 आणि F1. तर यू ग्रॅज्युअली प्रमोट ॲज यू परफॉर्म वेल इन दोज चॅम्पियनशिप्स. म्हणजे गो कार्टिंगमध्ये मी सगळं जिंकलो म्हणून आय गॉट अ चान्स टू गो टू F4. गो कार्टिंग टू F4 वॉज व्हेरी डिफिकल्ट कारण गो कार्टिंग गोकार्ट्स आहे. F4 ही गेअरवाली मोठी म्हणजे खूप मोठी गाडी आहे. मेजर डिफरन्स असतो तो एरोडायनामिक्स जे F4 काजला असते की ते विंडवरती त्या गाड्या कशा रिॲक्ट करतात ह्याच्यासाठी दोज काज रेकग्नाइज. तर हे एरोडायनामिक्स शिकणं हे सगळ्यात मोठा चॅलेंज होता की त्याचे गिअर्स कसे असतात किंवा हाऊ टू गो फास्ट थ्रू कॉर्नर, हाऊ टू युटिलाइज अँड मॅक्सिमाइज युअर सेल्फ इन दॅट कार. हे शिकायला 1 वर्ष गेला. आय स्टार्टेड विनिंग अगेन इन दीज कार्स. Krishnaraaj Mahadik from Kolhapur is 3rd in the championship. He'll be looking forward to snatch Anand's position on the points table. Krishnaraaj is 2nd. The race was very, very special for me because I started in the 8th and I had very good pace, but qualifying and practice really didn't go so well for me. But race, I had it all together. Plus my mom and grandfather also here, they're very happy with me too. But tell me, how has this championship helped you as a driver? It's helped me a lot. I mean, big thank you to Sanjay uncle for organizing this championship and sponsoring me. I mean, nobody does this, like, in international stages, so it's a very big stage for us to perform in. And yeah, so next year I'll be planning to drive internationally in UK. Congrats, man. Congrats. त्याच्या पुढचा स्टेप आता परत काय असू शकतोय तर F3. आता अनफॉर्च्युनेटली F3 कार्स हे आपल्या इंडियामध्ये अजून नाहीच आहेत. तेव्हा आय स्टार्टेड डुईंग रिसर्च. तर आय गॉट इंट्रोड्यूस टू दिस चॅम्पियनशिप कॉल्ड ब्रिटिश फॉर्म्युला 3 चॅम्पियनशिप. This is British F3, but it's a bit like if you're an actor, you go to Hollywood or Bollywood. If you are a racing driver, you come to the UK. So it was really the best drivers in the world from all around the world, from Brazil, from America. So this is essentially the proving ground for some of the best racing drivers in the world. आपण टीम वगैरे शोधल्या ज्या F3 मध्ये परफॉर्म करत होत्या. आय गॉट इन टच विथ अ टीम. तर सगळ्यात मोठा चॅलेंज फॉर अस वॉज मी जेव्हा मम्मी डॅडीमध्ये डिस्कस केलं की आता बाहेर जाणं गरजेचं आहे. फॅमिली डिस्कशन होण्यापेक्षा तो प्युअरली डॅडींचा डिसिजन होता की कृष्णानी हा स्पोर्ट आता त्या ठिकाणी जाऊन त्यांनी ते ट्रायआउट करायचं आहे. तेव्हा दिस वॉज अ कम्प्लिटली डिफरंट बॉल गेम. कारण आता मला वर्षातले 10 महिने परदेशात जाऊन राहायला लागणार होतं आणि सगळ्यात मोठा त्यातला भाग होता तो म्हणजे खर्चाचा. रेसिंग इव्हन टुडे इज द मोस्ट एक्सपेन्सिव्ह स्पोर्ट इन द एंटायर वर्ल्ड. $300 million एक टीम एकदम बेस लेवलला चालवायला. म्हणजे टीम्स लाईक फरारी, मर्सिडीज आणि रेडबुल दे स्पेंड मोर दॅन $650 million, $700 million टू परफॉर्म ॲट दॅट लेवल. म्हणजे एक सीट फॉर्म्युला 3ची, फॉर्म्युला 2ची एनिवेअर बिटवीन 7 crore rupees आणि 25 crore rupees पर्यंत जातात. म्हणजे त्या सीट तुम्हाला मिळवायला यू हॅव टू स्पेंड दॅट मच मनी. F4 पासून F3चा जो खर्च पण होता तो खूपच मोठा होता. म्हणजे वॉज अ ड्रास्टिक चेंज. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इन्व्हेस्टमेंट ठीक आहे इज वन पार्ट, पण पुढे जाऊन ह्यात काही रिटर्न येणार आहेत का? $1 lakh जरी कुठेतरी गुंतवले तर ते किती टक्क्यानं रिटर्न मिळणार आहे आपण ह्याचा विचार करत असतो. फॉर्च्युनेटली आमचे वडील असे आहेत की तुम्ही स्पोर्ट्स करायला लागलाय, यू आर परफॉर्मिंग
ॲट युअर बेस्ट, त्यासाठी त्यांना जे काय करावं लागत होतं ते सगळं केलं टू सपोर्ट अस. तेव्हा फायनान्शियल कंडिशन इतकी सुद्धा स्ट्रॉंग नव्हती. इतकी नाही, बिलकुल नव्हती. ज्यावेळी कृष्णा फॉर्म्युला 3ला गेला, कृष्णाचं रेसिंग करिअर आणि मोठ्या दोन्ही भावांचं एज्युकेशन, एव्हरीथिंग वॉज हँड इन हँड. म्हणजे तिन्ही गोष्टी सायमल्टेनियसली हँडल करणं फायनान्शियली वॉज अ लिटल डिफिकल्ट. आणि त्याचे सगळे इकॉनॉमिक्स जे बघितले, त्याचं प्रॅक्टिस, त्याचं, कारण तो ज्यावेळी UK होता त्यावेळी त्याच्या पाठीमागं 7 लोक होते जे त्याचं ट्रेनिंग घेत होते. त्याचे डायटिशियन होते, त्याचे मेकॅनिक्स होते, त्याचे इन्स्ट्रक्टर होते. हे सगळे लोक पूर्ण कृष्णावर तो कसा तयार होईल किंवा रेस रिप्रेझेंट करेल यासाठी काम करा. आणि त्या सगळ्यांचे फीज, त्याचं राहणं खाणं पिणं आणि कार जी आहे ती कारचं रेंट, कारण कार तिकडं रेंटवर घ्यायला लागायची, हे सगळं माझ्या आवाक्याच्या पूर्ण बाहेर होतं. परंतु एक जिद्द होती की त्याची इच्छा आहे करायची, तर आपण पाठीमागे हटायचं नाही. त्यामुळे ते नाही म्हणालेच नाही. हां ठीक आहे, चल करून देत, बघूया काय करायचं, मग कसं कसं केलं पाहिजे, तू पैशाची काय काळजी करू नको. कधी कधी त्याचं जसं स्कूलमध्ये येतं ना की फी भरली नाही म्हणून मेल येतो, तसं अरुंधतीला मेल यायचे त्यांचे. अरुंधती मला सांगायची, मी सांगायचं थांब ना, एक 8 दिवसानं पाठवूया, 15 दिवसानं पाठवूया. खूप मोठा खर्च होता. त्यावेळीच मी कार्टिंग एवढं जिंकत होतो, फॉर्म्युला 4 जिंकत होतो. मी जिंकतच होतो, मी हार ही बघितलेलीच नव्हती. त्यामुळं आय वॉज ओव्हर कॉन्फिडंट. मी कॉन्फिडेंटली इंग्लंडला गेलो नाही, मी ओव्हर कॉन्फिडंट होऊन गेलो होतो की अरे हे सगळं आपण जिंकवलं म्हणल्यावर बाहेर गेल्यावर पण जिंकणार आहे, आपल्याला वर्ल्ड फायनलचा अनुभव आहे. आणि मी तिथं गेलो आणि आय स्टील रिमेंबर माय फर्स्ट एव्हर प्रॅक्टिस सेशन इन अ फॉर्म्युला 3 कार. मी हार्डली 16 लॅप्स चालवले आणि मला गाडी झेपत नव्हती. हे सगळ्या गोष्टी मी खूप ओव्हर कॉन्फिडेंटली घेतल्या आणि मी काही 6-7 प्रॅक्टिस सेशन्स केले फक्त ट्रॅक्स तिथले थोडे समजून घेण्यासाठी. आणि आय वॉज परफॉर्मिंग व्हेरी बॅडली. फर्स्ट रेस आली सुद्धा 2 महिन्यात. मी तिथं गेलो, फर्स्ट रेसमध्ये पार्टिसिपेट करायला गेलो आणि 20 ड्रायव्हर्स होते तिथं वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये. ते तिथं फ्रेंच ड्रायव्हर्स होते, अमेरिकन ड्रायव्हर्स होते, बेल्जियन ड्रायव्हर्स होते, जर्मन ड्रायव्हर्स होते, इंग्लिश ड्रायव्हर्स होते, स्कॉटिश ड्रायव्हर्स होते. आणि 20मधले मला वाटतं एक 16 नॅशनॅलिटीजचे तर ड्रायव्हर्स होते, मेक्सिकन होते. आणि त्या 20 ड्रायव्हर्समध्ये मी 18वा फिनिश केलं, विच वॉज अ व्हेरी डेव्हिस्टेटिंग रिझल्ट फॉर माय फॅमिली, फॉर माय नेशन. कारण परत एकदा त्या ग्रीडवरती मी एकमेव इंडियन होतो. आणि मला काय करू, म्हणजे मम्मी डॅडीला तोंड तर कसं दाखवू असं झालं. मग मी फोन केला की नाही, रिझल्ट खूप खराब झाला आज तसं. पिंदानी मला हे सांगितलं की मम्मी डॅडींनी जे तुझ्यासाठी करत आहेत हे जी तुला जाणीव नाही आहे. माझ्या वडिलांना आजोबा सांगायचे, कुस्ती करायला गेलाय, जर कुस्तीत हरला त्या बाजूनच उतरायचं आणि तिकडनं लांब तिकडं जायचं, घराकडे यायचं नाही परत. सो दॅट वॉज द स्पिरिट जे घेऊन स्पोर्ट्समध्ये उतरायचं. आणि दॅट स्केर्ड मी तेव्हा घाबरलो की हे खरं आहे, मी नाव आय एम रिअली लिव्हिंग दिस, की आय एम नॉट परफॉर्मिंग गुड इनफ टू विन रेसेस. तर आम्ही सगळे म्हणजे विशू, पृथ्वी, मी, अरुंधती, आम्ही सगळे त्याला बसून सांगायचं की तू त्याच्याकडं तू लक्ष देऊ नकोस, तू फक्त तुझ्या परफॉर्मन्सवर लक्ष दे. तुझं आर्थिक किती नुकसान होतंय किंवा किती खर्च आम्ही करतोय, तुला वाईट वाटून घ्यायचं तू बिलकुल ते डोक्यातच घेऊ नकोस. आणि आम्ही त्यांचे जे कोच होते किंवा जे ट्रेनर्स होते, अरुंधती त्यांच्याशीही बोलली होती की तुम्ही त्याला आर्थिक ह्याच्याबद्दल काही बोलू नका, फक्त तुम्ही त्याच्या परफॉर्मन्सवर कॉन्सन्ट्रेट करा. 2016चा पूर्ण सीझन झाला आणि फुल सीझन आय हॅड नो ट्रॉफीज फॉर दी एंटायर इयर. आणि हा एक मग डिसाइडिंग चॅप्टर आला माझ्या आयुष्यातला की जर कृष्णा इंटरनॅशनली जाऊन इफ ही इज नॉट गुड इनफ, म्हणजे हा एक असा टाईम आला पहिल्यांदा माझ्या करिअरमध्ये की इज कृष्णा टॅलेंटेड इनफ. कॉम्पिटिशन जे इंडियात मिळते आणि त्या ठिकाणी असणार आहे त्यात जमीन आसमानचा फरक असणार आहे हे त्यालासुद्धा माहीत होतं. नेक्स्ट लेवलचं जे प्रेपरेशन लागतंय तिथं कम्पीट करायला ते त्याचं ऑब्व्हियसली नव्हतं, कारण तो नवीन होता त्या ठिकाणी. बाकीच्यांच्या कम्पॅरिझनला त्याचे
ड्रायव्हिंग आवर्स मे बी कमी असतील किंवा फिटनेसला तो बाकीच्यांपेक्षा फर्स्ट इयरमध्ये कमी होता. यू आर ऑल व्हेरी अनहॅपी. आणि मग तिथं ते क्वेश्चन मार्क आला की इज कृष्णा गुड इनफ आणि शुड ही कंटिन्यू, की कृष्णाने आता इथून पुढे रेसिंग केलं पाहिजे का, कारण हे जे फायनान्शियल बर्डन होतं हे खूप मोठं होतं. साहेब तर ह्यासाठी त्याला करायचं आहे ना, ते माझं मी बघतो, तू काय काळजी करू नको. मी त्यांचा तो ठरलेला डायलॉग होता. पण मीच कृष्णाशी बोलून की कृष्णा कसं करायचं पुढं, तो म्हणजे एकदम मोठा डाऊनफॉल होता. आणि मी तिथं बसून ठरवलं की आय अपॉलोजाइज्ड आणि आय सेड की आय एम सॉरी फॉर एव्हरीथिंग आय हॅव डन, पण मला एक चान्स द्या, अजून एक चान्स द्या फक्त. ह्यावेळी जर नाही करू शकलो तर वी विल स्टॉप. आणि ही ऑलवेज वॉन्टेड टू बी ऑन द टॉप पोडियम. नेहमी ते जिंकायचं एक एवढा फोकस होता त्याचा, आणि त्यासाठी तो काही पण करायला तयार होता. म्हणजे इफ इट मेंट की त्याची हाय नाही ती सगळी एनर्जी त्या मोमेंटमध्ये द्यायची तर तो द्यायला तयार असतो. आफ्टर अ व्हेरी लॉंग हार्ड थॉट माय फॅमिली अग्रीड अगेन. तरी परत एकदा ते म्हणले की ठीक आहे आपण करूया. तरी सुद्धा नाही म्हणले नाही त्यांनी. मग 2017 मध्ये मी ठरवलं की आता आपण करायचं, म्हणजे विथ फुल माय माइंड, सोल, हार्ट, स्वेट, टीयर्स, एव्हरीथिंग आय विल पुट इन टू इट आणि आय विल गिव्ह इट माय 100%. Got him a trainer and he worked on his physical fitness and his performance. We just worked hard, you know. Krish would train pretty much every hour of every day that he possibly could. ब्रँड्स हॅचवरती 2017 मध्ये एक रेस होती, त्यात मी पार्टिसिपेट करायचं ठरलं. This was a unique day in that the sun was shining. He started a little bit late in the season, so he was kind of catching up to everyone else. We were in a challenging position to beat. You know, there were a lot of notes and a lot of studying. आणि ह्यावेळेस मम्मी आणि माझे दोन्ही भाऊ मला सरप्राईज द्यायला आली. की काय होते रेसमध्ये बघायला, कारण त्यांना तेव्हा सुद्धा माहीत नव्हतं की काय चाललंय नेमकं तिथं. दे वर स्टील इन अ क्वेश्चन मार्क की हॅज कृष्णा इम्प्रूव्ड और इज ही स्टील ॲट द सेम पॉईंट. मग ते इंग्लंडला आले, आम्ही त्या सर्किटवरती गेलो, आम्ही प्रॅक्टिस सेशन चालू केलं आणि एव्हरीथिंग वॉज गोईंग वेल. मी टॉप 5 मध्ये आय वॉज फास्ट किंवा चालू होतं. आणि मग रेस डे आला. रेस डे आला आणि इट वॉज अ व्हेरी नर्वस डे. नेक्स्ट डे मी सांगितलं तुला चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, तू जर उद्याची रेस जिंकला नाहीस तर घरी जायचं आणि डॅडींना सांगायचं मी रेसिंग सोडायला लागलोय म्हणून. आणि आय न्यू की फॉर अ फॅक्ट की आत्ता करायलाच पाहिजे, किंवा कारण आत्ता नाही तर मी आय कॅन्ट प्रूव्ह माय सेल्फ. तर मी त्या रेससाठी गेलो ट्रॅकवरती. आय सॅट इन द कार, आय प्रेड टू गॉड आणि आय जस्ट सेड की जस्ट ब्लेस मी टुडे अँड सपोर्ट मी. आय एम गोइंग टू डू व्हेरी गुड टुडे. आणि रेस स्टार्ट झाली. रेस स्टार्ट झाली आणि आय जस्ट पुट माय हेड डाऊन विथ अटमोस्ट फोकस आणि आय जस्ट ड्रोव विथ ऑल माय हार्ट. रेस चालू झाल्या लीडमध्ये होता आणि कोण त्याच्या पुढं जात नव्हतं, कोण त्याला ओव्हरटेक करत नव्हतं, आणि त्याचं ते प्रेपरेशन त्या लेवलची झाली होती. And this circuit is a particularly hard track, you know, there's a lot of different undulations. त्या सर्किटमध्ये तुम्हाला 2च स्टेट्स तुम्हाला गाड्या दिसत होत्या. जेव्हा केव्हा त्याची गाडी पास व्हायची, हाय चालू आहे तो आहे.
शेवटच्या 2 ह्याच्यात पृथ्वीराज मामा तो बघ कुठल्या पोझिशनला आहे, इज ऑन द 3rd पोझिशन नाव. मध्ये एकाने त्याला ओव्हरटेक केलं होतं. फर्स्ट लॅपपासून सेकंड लास्ट लॅपपर्यंत आय वॉज कम्प्लिटली फोकस्ड, कीप गोईंग फास्टर. आणि लास्ट लॅप मी सडनली एवढा नर्वस झालो की आय ड्रोव स्लोली ऑन दॅट लॅप. The last laps are always intense with a driver because you're looking at the laps count down, and it goes from 3 to 2 to 1, and ultimately it's super easy to make mistakes. You have to be 100% focused for the whole time, and these last laps are normally where your focus can begin to dwindle. You start to think about the finish line, you start to think about other things. लास्ट लॅप बोर्ड बघितल्यानंतर थोडंसं भीती वाटायला लागली की यू आर इन द पोझिशन ऑफ द बिगेस्ट मोमेंट ऑफ युअर लाईफ आणि डोंट स्क्रू इट. मग आतल्या बाजूला द लास्ट टर्न परत त्यांनी त्याला ओव्हरटेक करून कृष्णाने फ्रंट रनर झाला होता. लाईक पृथ्वी कृष्णा आला. In that race, I became the first ever Indian to win a race in British Formula 3. इमॅजिन सुद्धा ते आम्हाला रजिस्टरच होत नव्हतं की कृष्णा इज देअर, लाईक ही इज फिनिश विथ अ चेकर्स फ्लॅग असं. आणि बोथ हिज ब्रदर्स म्हणजे असे उठले आणि पळतच गेले. दे वॉन्टेड टू बी विथ हिम. तिथं गेल्यावर तो असा गाडीतनं बाहेर निघालेला असं टायरवर बसलेला की खरंच मी जिंकलोय का. कृष्णाला उचलून आम्ही म्हणजे दंगा करत होतो. मे बी तिथल्या लोकांना सुद्धा वियर्ड वाटला असेल, कारण ते आम्ही असं थोडंसं कोल्हापुरी स्टाईल करत होतो. मम्मी एकदम अशी म्हणजे अशी भावूक झालेली. का आवाज आणि इतकं, त्यातनं मी कृष्णा कृष्णा करत असं आय वॉज वेविंग आउट. त्याला ते आवाज माझा जातच नव्हता, बट आय वॉज स्टील शाउटिंग. आणि आजूबाजू लोक माझ्याकडं काय चाललंय, वाय दिस लेडी इज डुईंग लाईक दिस. Instantly inherited the win, and I remember Krish on mine and Rupert's shoulders with a trophy in front of his family, with a great big smile on his face. He puts himself on the list of some of the greatest drivers in the world. मी आधी रडायला सुरू केलं की साहेब अगं रडतेस का, तो जिंकलाय रुंदती. साहेबांचं हे रिॲक्शन होतं. म्हटलं साहेब तुम्ही इथं असायला पाहिजे होतं. तो दिवस म्हणजे जीवनातला एक सर्वोच्च आनंद आपण म्हणतो ना, तसा तो दिवस. खूप सारे फोन्स मला आले, सगळे मला कॉंग्रॅच्युलेशन्सचे फोन करत होते. इकडे फटाके वाजवलेले होते, मिठाई वगैरे वाटली, जल्लोष केला होता आम्ही. आय वेंट ऑन द पोडियम आणि तिथं इंडियन फ्लॅग आपला वेव होत होता. डॅडी सुद्धा तेव्हा खासदार होते इथं कोल्हापूरमध्ये, आणि एका खूप मोठ्या बॅटलनी डॅडी सुद्धा खासदार झाले होते. त्यामुळे इट वॉज द हॅपीएस्ट मोमेंट ऑफ माय लाईफ, द बिगेस्ट मोमेंट. ही अचिव्हमेंट यापूर्वी कधीच आपल्या इंडियाला मिळालेली नव्हती. फॉर्म्युला 3 स्पर्धेमध्ये कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांचा मुलगा कृष्णराज महाडिकनं विजेतेपद पटकावलेलं आहे. तब्बल 19 वर्षानंतर एका भारतीय रेसरने या स्पर्धेमध्ये विजेतेपद पटकावण्याचा विक्रम केलाय. कोल्हापूरसह देशभरात त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत असताना आज लोकसभेतही सभागृहाच्या अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी कृष्णराज महाडिक याचं कौतुक केलं. सांसद धनंजय महाडिक के बेटे हैं कृष्णराज महाडिक 6 अगस्त 2017 को इंग्लैंड के कैंट में ब्रांड्स हेच ग्रैंड प्रिक्स सर्किट में रेस 2 जीतने और BRDC ब्रिटिश फॉर्मूला F3 चैंपियनशिप में पोल पोजीशन हासिल करने के लिए मैं अपनी ओर से, सभा की ओर से उनको बहुत बधाई देती हूँ. हमारे सांसद का बेटा कृष्णराज धनंजय महाडिक असं सांगून ते जे अनाउन्समेंट केली, किती प्राऊड फिलिंग आहे. म्हणजे सभापतींच्या तोंडातून असं कौतुक होणं. सगळ्या सभागृहानं टाळ्या वाजवून जल्लोषात त्याचं कौतुक केलं, अभिनंदन केलं आणि माझं अभिनंदन केलं, कारण मी सभागृहामध्ये होतो. मी उभारून सगळ्यांचे आभार व्यक्त केले. आणि दिल्ली दरबारी लोकसभेच्या सभागृहामध्ये त्याचं कौतुक होतं किंवा माझं होतं, महाडिक परिवाराचं होतं, कोल्हापूरचं होतं, महाराष्ट्राचं होतं आणि भारताचं होतं. हे खरोखरच अद्भुत होतं माझ्यासाठी. कोल्हापूरमध्ये आला तो आणि ऑलमोस्ट पूर्ण ताराराणी चौक वॉज जॅम
पॅक. जेव्हा तो कोल्हापूरला एंटर झाला सगळ्यांना माहीत होतं की कोण आलंय आता. जे फिलिंग असतं ते सगळ्यांच्याकडेच होतं, सगळीकडे होतं. आणि अशा पद्धतीने येऊन मग कोल्हापुरात तर हंगामा झाला होता. इथं खूप मोठं त्याचं स्वागत. तिथं सत्कार करायला बरेच जण आलेले आणि म्हाताराव महाडिक साहेब त्या ठिकाणी होते आणि त्यांनी त्याला उचलून घेतलेलं. मला ते बघून फार असं तिथं खाली उभारलेलो आणि त्याला असं उचलून धरलेलं साहेबांनी. आणि त्यावेळेस मी पण असं भावूक झालेलो की कारण ती आमच्यासाठी म्हणजे साहेबांची शाबासकी आहे. त्यांची शाबासकी आम्हाला मिळणं इज द अल्टिमेट गोल. 2017 मध्ये रेस जिंकल्यानंतर मला काही आठवड्यानंतर एक फोन आला अँड दॅट कॉल वॉज फॉर अ मीटिंग विथ मॅक्लॅरेन फॉर्म्युला 1 टीम. हे म्हणजे कुठल्याही ड्रायव्हरचं स्वप्न असते की एका F1 टीमला तुम्हाला भेटायचं, त्यांच्यावर बोलायचं आणि यू वॉन्ट टू टेल देम अबाउट हाऊ यू वॉन्ट टू असोशिएट विथ देम. तर तेव्हा 2 F1चे हेड्स मॅट बिशप आणि एरिक बुलियर ह्या दोघांबरोबर माझी मीटिंग 2017ला ती ठरली. त्या वर्षीच्या रेसेसमध्ये तो ज्यावेळी त्याचा टॉप पोझिशनला होता, आम्ही फॉर्म्युला 2ला जाण्यासाठीच्या सगळ्या तयारी केलेल्या होत्या, त्यांनी केल्या होत्या. त्याचा खर्च फॉर्म्युला 3च्या दुप्पट होता. बेसिक एकदम स्टार्ट्स विथ अ लॉट ऑफ करोर्स. F3 जी पण ब्रिटिश चॅम्पियनशिप होती त्यापासनं युरोपियन फॉर्म्युला 3 जे आहे त्याचा खर्च वॉज 5 टाइम्स मोर देन दॅट. आय स्टार्टेड अप्रोचिंग स्पॉन्सर्स फॉर दॅट. मी हिंदुजासारखे कंपनीकडे गेलो, टाटाकडे गेलो, गल्फ ऑइलकडे गेलो आणि बरेच अजून थोडे इंडस्ट्रीज होते. तर तुम्हाला पटणार नाही, मला काही ठिकाणी अशी उत्तर मिळाली की हेच जर क्रिकेट असतं तर आम्ही विचार केला असता.